आई वडिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते हृदयापासून केलं पाहिजे. कदाचित त्यामुळे त्यांनी हृदय हॉलची निवड केलेली आहे ते. पहिली गोष्ट म्हणजे एवढा छान कार्यक्रम झाला की मुलं आई वडिलांचा 50वा लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेट करतात. हे 100% मध्ये 1% मुलं करतात. फार छान कार्यक्रम झाला. इथे सेटिंगची अरेंजमेंट बघितली, जर घरात छोटा कार्यक्रम करायचा असेल तुम्हाला, हॉल खूप छान आहे, सजावट फार छान केली होती. खाली सुद्धा जेवणाची फार उत्तम सोय आहे. तर जेवणाची क्वालिटी म्हणा फार उत्तम आहे. तर खूप छान वाटलं इथे येऊन. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.